आणि आता भाजपच्या विद्यमान खासदारांची धाकधूक वाढवणारी बातमी आहे. भाजप नेतृत्वाकडून राज्यातील खासदारांचे अंतर्गत 3 सर्वे करण्यात आलेत. डझनभर खासदारांचा स्ट्राईक रेट समाधानकारक नाही अशी माहिती आता सूत्रांनी दिली आहे. आणि स्ट्राईक रेट चांगला नसणाऱ्या खासदारांचा पत्ता कट होणार का हे पाहणं त्यामुळे महत्वाचं असणार आहे. भाजपनं जी पहिली यादी समोर आणलेली होती त्यामध्ये बऱ्याच खासदारांचा विद्यमान खासदारांचा पत्ता कट करण्यात आलेला होता. त्यामुळे राज्यातील भाजप नेत्यांची धाकधूक देखील आता वाढली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विनायक दारुंग सध्या आपल्यासोबत आहेत. विनायक, राज्यातील भाजपच्या डझनभर खासदारांचा स्ट्राईक रेट हा समाधानकारक नाही अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामध्ये हे उघड झालेलं आहे की भाजपचे जे विद्यमान खासदार आहेत त्या खासदारांचा स्ट्राईक रेट जो आहे कामगिरीचा कामाचा तो चांगला नाहीये आणि त्यामुळे धाकधुकी जी आहे ती साहजिकच सगळ्यांची वाढलेली पाहायला मिळते. आणि या खासदारांच्या जागी नवीन चेहरा जो आहे तो भाजप देणार आहे अशी चर्चा सध्या पाहायला मिळते. यामध्ये अनेक अशा जागा आहेत, या जागांचा उल्लेख आपण जर केला तर बीड, धुळे, सोलापूर, सांगली, लातूर, जळगाव, उत्तर मुंबई अशा ह्या सगळ्या जागा आहेत. यामध्ये स्ट्राईक रेट जो आहे तो खासदारांचा योग्य नाहीये आणि त्यामुळेच उमेदवारी जी आहे ती नव्या चेहऱ्याला या ठिकाणी संधी जी आहे ती भाजपकडून दिली जाऊ शकते, केंद्रीय नेतृत्वाकडून दिली जाऊ शकते. अनेक त्याची कारणं आहेत, सामाजिक समीकरण असेल, स्थानिक पातळीवरचं राजकारण आणि इतर जी कामं आहेत त्यामध्ये स्ट्राईक रेट जो आहे तो खासदारांचा कमी आहे, अनेक खासदारांचा, डझनभर खासदारांचा. आणि त्यामुळेच इथे नवीन नेतृत्व जो आहे तो उभं किंवा नवीन उमेदवारी जी आहे ती दिली जाऊ शकते. भाजप वारंवार अशा पद्धतीने सर्वे जे आहे ते व्यक्तिगत करत असतं. माहितीत एकीकडे जागा वाटपाचा तिढा आहे तर दुसरीकडे भाजपमधले जे खासदार आहेत विद्यमान त्यांची धाकधूक सुद्धा वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. सागर, नक्कीच विनायक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.